महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. किल्ले मोरगिरी. आता आपण किल्ले मोरगिरीकडे जाणार आहे. आपण येताना ह्या मार्गे आलो होतो. जो हा मार्ग जो आहे तर आपण जर पाहिला तर या मार्ग आपण जर तुंग तिकोना या मार्गे आलो तर इकडून येतो आणि तसंच इकडून जर लोणावळा मार्गे आला तर तुम्ही या मार्गे इथे येता आणि इथे आल्याच्या नंतर तुम्हाला ही पाटी दिसेलच किल्ले मोरगिरी म्हणून. आणि इथे एक वाडी कातकरवाडी म्हणून आहे. आपण तिथून जाऊन पुढे जाणार आहोत. तर चला चलूया आपण आता. अशा प्रकारे आपण बैल किल्ला केल्यानंतर आता मोरगिरीकडे मार्गस्थ झालेलो आहोत. सगळे आमचे मित्र पहा किती उत्साही आहेत. सर्वांना खूप अशी हे लागलेली आहे, हुलूल लागलेली आहे, कधी आम्ही पोचतोय मोरगिरीवरती. मित्रांनो, एक 10 ते 15 मिनटं चालल्यानंतर एक टप्पा येतो जिथे तुम्हाला 2 रस्ते दिसतात, एक समोर व एक डाव्या बाजूला. समोर न जाता आपण डाव्या बाजूला वळायचं आहे. जर समोर गेल्यास तुमची दिशा बोलून तुम्ही चुकू शकता. पाहू शकता कशी घनदाट झाडी आहे. अशा घनदाट झाडीतून वाट काढत आपल्याला मोरगिरी डोंगराकडे जायचं आहे. मोरगिरी पठार म्हणू शकतो आपण किंवा मोरगिरी किल्लाही म्हणू शकतो. चढताना अशी दमचाक होते बघा कशी पडते ते.
मोरगिरी किल्ल्याचा पहिला टप्पा पार केल्यानंतर आपल्याला सर्वत्र विस्तीर्ण असे पठार दिसते. लांबच लांब जेवढ्या लांब तुमची नजर जाईल तिथपर्यंत तुम्हाला विस्तीर्णच पठार दिसेल. इथून पुढे 5 ते 6 किलोमीटर सरळ चालत गेल्यानंतर दुर्गप्रेमींनी एक पाटी लावलेली आहे. त्या पाटीवर मोरगिरीकडे असं लिहिलेलं आहे. तिथून आपण मोरगिरीच्या दिशेने जाऊ शकतो. इथं आल्यावरती ह्या झाडाकडे बघा तुम्ही, जरा एक पाटी दिसेल तुम्हाला. त्या पाटीकडे जाताना इथं पुढं आल्यावरती कुंपण केलेलं आहे, हे पाहू शकतो मी कुंपण. ह्याच्या पुढे जायचं नाही आपल्याला. इथून आपल्याला डावीकडे वळून सरळ किल्ल्याच्या दिशेने जायचं आहे. कसं आहे घनदाट जंगल. हा, ट्रेक लाईक अ ट्रेक. जीवनात काय नाही केलं ते चालेल, पण दुर्ग भटकंती केलीच पाहिजे. जसं जसं वर चाललो तसं आपल्याला महाराजांच्या घोषणा ऐकू येऊ लागल्या. ते ह्या घोषणाच आपल्या उत्साह वाढवत आहेत. तुम्ही पुढे पाहू शकता. पहा त्या झाडा पानावरती पहा, हिरणटोळ, साप आहे. असे खूप वन्य प्राणी ह्या किल्ल्यावरती आहेत. या किल्ल्यावर म्हणजे जंगल असल्यामुळे हे वन्य प्राणी त्यांचं हे घरच आहे. त्यामुळे ते इथे कुठेही आपल्याला दिसू शकतात. त्यामुळे वर जात असताना किल्ल्याच्या दिशेने काळजी घेतली पाहिजे. मोरगिरी किल्ल्याच्या पूर्वेला तुम्हाला दिसत आहे पहा, तो तुंग किल्ला आहे. तर त्याच्याच बाजूला थोडंसं या साईडला पाहिलं तर तुम्हाला एक झूम करून दाखवतो. हा जो आहे तो किल्ला तिकोना आहे. तिकोना पेठेमध्ये तो किल्ला आहे. हे पाहता आपण बऱ्यापैकी किल्ल्यावरती पोहोचलेलो आहे. कातळामध्ये कोरीव अशी टाकी आपल्याला दिसते. अशा 3 टाक्या आपल्या इथं पाहायला भेटते. 2 टाक्यामधील पाणी थोडं खराब आहे, पण पुढे गेल्यावरती आपल्याला दिसून येईल कशी टाकी काय आहे. 1 मिनटं. भाग जरा अवघड आहे. येताना पूर्ण तयारीनिशी यात जा तुम्ही या किल्ल्यावरती. खूपच अवघड असा टप्पा. काय करू शकते तुम्हाला कळेल. हे जाकमाता देवीचं मंदिर आणि इथं खाली तुम्हाला दिसेल पाणी. किती शुद्ध पाणी आहे.
सगळ्यात अवघड टप्पा असा 10 फुटी शिडी आहे. मित्रांनो, येताना पूर्ण काळजी नाही तुम्ही. एक नंबर. एवढ्या उंच किल्ल्यावर पाण्याचे टाकी. हे पहा, इकडे एक पाण्याचं टाक आहे आणि त्याच्यानंतर इथे एक पाण्याचं टाक आहे. इथून जाताना थोडंसं जपून. खूप पावसामुळे खूप निसरडं झालेलं आहे सगळं. यात आपला जोशी आपल्याला कुठं सापडायचा? डोंगर दिसताना जोशीला आमची. अरे जोशी पर तिकडे. पहा काय नाही असा नजारा आहे, दृश्य आहे. उगाच का महाराजांनी निवड केली असेल या गडकोट्यांची. टेहनी बुरुज कसे जगले असतील मावळे हे आपण आता पाहू शकता. असं काय काय विषय असा ना आपण. त्यामुळे नक्की सर्वांनी मोरगिरी या डोंगराला म्हणा, गडाला म्हणा, पठाराला म्हणा, एकदा तरी भेट द्या. अशा प्रकारे आपण आज बैल आणि मोरगिरी हा किल्ला केलेला आहे. तुम्हाला हे दोन्ही किल्ले कसे वाटले एक कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर किल्ले आवडले असतील तर आपल्या जीवनात एकदा तरी मोरगिरी आणि बैल हा किल्ला नक्की जाऊन भेट देऊन या. आणि या किल्ल्याची माहितीही तुम्हाला माहिती करूनच तुम्ही या किल्ल्यावरती जा. कारण की या किल्ल्यावर येताना वन्य प्राणी तसंच रस्ते हे खूप असे निसरडे आहेत. पावसाळ्यात येताना खूप काळजी घेऊनच तुम्ही या किल्ल्यावरती येण्याचा प्रयत्न करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे राहुल सातव व्लॉग. नक्की या चॅनलला भेट द्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. थँक्यू. We'll be right back.